एका बाजूला भाजीपाला महाग झालेला तर दुसऱ्या बाजूला अन्नधान्य देखील महागलेले आहे। डाळींनी उच्चांक गाठलेला आहे। अन्नधान्याचा महागाई दर हा 5.32% पोहोचलेला आहे। शेतीमालाच्या उत्पादनावर विपरीत परिणाम झालेला आहे, त्यामुळे सर्वसामान्यांचं बजेट कोलमडलंय। अन्नधान्य महागलं असून डाळींनी उच्चांक गाठलेला आहे। जूनमधील महागाई वाढण्यामागे अन्नधान्याच्या किमतीतील वाढ हे मुख्य कारण ठरलेले आहे। अन्नधान्याच्या महागाई दर हा 4.78%वरून थेट 5.32%वर पोहोचलेला आहे। टोमॅटो, कांदा, आलं आणि विविध डाळींच्या किमतीमध्ये झालेल्या प्रचंड वाढीमुळे सर्वसामान्यांचं बजेट कोलमडलेलं आहे। मान्सूनचा देशातील संथ प्रवास आणि एल निनो सक्रिय झाल्यामुळे शेतीमालाच्या उत्पादनावर विपरीत परिणाम झाल्यानं अन्नधान्य महागले। तसंच देशांतर्गत वाहतूक, लॉजिस्टिक्स, खतांचा खर्च वाढला असल्यानं त्याचा थेट परिणाम आता किमतीवर झाला।